नमस्कार, मराठी किचन विथ सवितामध्ये तुमचे स्वागत आहे। आज आपण चिकन भुना मसाल्याची रेसिपी बघणार आहोत। अगदी झटपट ही रेसिपी तयार होते। ह्यासाठी कोणतेच वेगळे वाटण न करता ही चिकन भुना मसाला रेसिपी तयार होते। तुम्ही या पद्धतीने एकदा करून बघा, सर्वांनाच नक्की आवडेल। चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया। इथे मी अर्धा किलो चिकन स्वच्छ धुवून ते चांगले नितळून घेतले आहे। चिकनचे पीस थोडे मोठेच ठेवायचे आहेत। आता यामध्ये एक छोटा चमचा मीठ, 2 मोठे चमचे आलं लसूण पेस्ट घालत आहे। इथे मी एका लिंबाचा रस घालत आहे। आता हे सर्व साहित्य हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे। सर्व चिकनला व्यवस्थित मिक्स केल्यानंतर हे मॅरिनेशनसाठी अर्धा तास बाजूला झाकून ठेवायचे आहे। चिकन मॅरिनेशन होतंय तोपर्यंत चिकनचा मसाला बनवून घेऊया। त्यासाठी एका कुकरमध्ये 2 मोठे चमचे तेल घेत आहे। तेल थोडे गरम झाले की त्यात आता खडे मसाले घालून घेऊया। खडे मसाल्यांमध्ये दालचिनी, 1 लहान जायपत्री, 3 हिरवी वेलची, 10 ते 12 काळी मिरी, 4-5 लवंगा, 1 चमचा जिरे, 4-5 तमालपत्रीची पाने, 2-3 सुक्या मिरच्या व 2 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत। आता हे मसाले आपण तेलामध्ये घालून घ्यायचे आहेत। मसाले मिनिटभर तेलात परतून घेऊया व त्यानंतर बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे। इथे मी 3 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतले आहेत। हा कांदा आपण नेहमी जसा परततो त्यापेक्षा थोडा जास्त, म्हणजे कांद्याचा रंग ब्राऊन येईपर्यंत परतायचा आहे। कांदा सतत हलवत राहायचा, म्हणजे तो छान परतला जातो। कांदा तुम्ही कसा परतून घेता यावर त्याची चव अवलंबून असते। कांदा परतत असताना गॅसची फ्लेम स्लो टू मीडियम ठेवली आहे। कांदा छान सोनेरी रंग येईपर्यंत परतायचा आहे। तुम्ही बघू शकताय कांदा छान असा परतला गेला आहे। कांदा परतून झाल्यानंतर यात आता 2 लहान चमचे आलं लसूण पेस्ट घालत आहे। मिनिटभर ही पेस्ट परतून घ्यायची आहे। आलं लसूण पेस्ट परतल्यानंतर यात 2 मध्यम आकाराचे पिकलेले टोमॅटो बारीक चिरून घालायचे आहेत। टोमॅटो घातल्यानंतर यात अर्धा चमचा मीठ घालत आहे, म्हणजे टोमॅटो लवकर मॅश होईल। 5 मिनिटे टोमॅटो तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे। टोमॅटो परतताना चमच्याने थोडे मॅश करून घ्यायचा आहे, म्हणजे मसाला छान तयार होतो। पाच मिनिटांनंतर तुम्ही बघू शकताय टोमॅटोला छान तेल सुटले आहे। आता मॅरिनेशन केलेले चिकन घालून घ्यायचे आहे। गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवली आहे। आता हे चिकन 5 मिनिटे परतून घेऊया। थोड्या थोड्या अंतराने चिकन हलवून घेऊया, म्हणजे ते खाली लागणार नाही। चिकन तेलात छान परतून घ्यायचे आहे। चिकन तेलात छान परतून झाले आहे। आता यात थोडे मसाले घालून घेऊया। इथे अर्धा चमचा हळद, 1.5 चमचा धने पावडर, 1 चमचा जिरे पावडर, 1.5 चमचा कांदा लसूण मसाला व रंगासाठी 1 चमचा मी काश्मीरी लाल तिखट वापरत आहे। तिखटाचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकताय। आता मसाले चांगले मिक्स करून घेऊया। चिकन मसाल्यांमध्ये छान परतून घ्यायचे आहे। गॅसची फ्लेम मी मीडियमच ठेवली आहे। मसाले चांगले परतून झाले की यात अर्धी वाटी फेटलेले दही घालत आहे। इथे मी 100 ग्रॅम दही घेतले आहे। वरून थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर घालत आहे। आता हलक्या हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे। दही घातल्यानंतर आणखी 2 मिनिटे चिकन परतून घ्यायचे आहे। असे चिकन परतून घेतले की चिकनला चव सुद्धा खूप छान येते। चिकन मंद आचेवरती परतून घ्यायचे आहे। अधूनमधून ते असे हलवून घ्यायचे आहे, म्हणजे खाली ते लागून करपणार नाही। तुम्ही बघू शकताय छान तेल सुद्धा सुटले आहे।
मसाले खाली लागू नयेत व चिकन चांगले शिजावे म्हणून यात अर्धा कप पाणी घालायचे आहे। आता हलक्या हाताने व्यवस्थित मिक्स करून घेऊया। कुकरचे झाकण लावून 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत। शिट्ट्या झाल्यानंतर कुकर थंड झाल्यावरच त्याचे झाकण काढायचे आहे। झाकण काढल्यानंतर तुम्ही बघू शकताय किती छान रंग आला आहे। ग्रेव्ही सुद्धा खूप छान दिसत आहे। पुन्हा एकदा हलक्या हाताने आपण हलवून घेऊया व गॅस ऑन करून ह्यात 1 चमचा गरम मसाला घालत आहे व बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया व आणखीन मिनिटभर परतून घ्यायचे आहे। जर तुम्हाला चिकन थोडे सुके हवे असल्यास आणखीन थोडा वेळ परतून घ्या, पण मला हा मसाला असाच ग्रेव्हीदार पाहिजे, त्यामुळे मी जास्त आटवणार नाही। आता वरून थोडासा लिंबू रस घालून गॅस बंद करायचा आहे। तर तयार आहे अगदी हॉटेल सारखा झणझणीत चिकन भुना मसाला। हे सुके चिकन गरमागरम सर्व करूया। रोटी, नान किंवा भाकरी सोबत खूप छान लागते। आजची रेसिपी तुम्हाला आवडल्यास नक्की करून बघा व कमेंटद्वारे नक्की कळवा। व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका। तसेच चॅनेलला सबस्क्राईब केले नसल्यास सबस्क्राईब करा व बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा। पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपी सोबत। धन्यवाद।